आपल्यासोबत कबूतर विकणारे मामा आहेत. मामा राम राम. केवढ्याला विकायला जोडी? 600 रुपयाला जोडी. किती आहे तुमच्याकडे कबूतर? 40 एक आहेत. रोजगार निर्मिती होते काय इथून? किती रुपये भेटतात तुम्हाला वर्षाला याच्यातून? 25,000 रुपये भेटतात वर्षाला. किती बाय किती जागा आहे याची? 10 बाय 10 जागा आहे. खाद्य किती लागते यांना? महिन्याला अर्धा क्विंटल लागते. महिन्याला अर्धा क्विंटल लागते. परवडते का तुम्हाला हा व्यवसाय? परवडतो. तुम्ही केवढ्याला खरेदी केली त्याची? आम्ही काय विकायला आलात? सोबत आहेत मामाच्या.